दीपक रेसिपी विथ दीपक चॅनल आपले सहर्ष स्वागत। या चॅनलवर आपल्याला व्हेज नॉन व्हेज सर्व पदार्थ भेटतात। आपण बघणार आहे चिकन करी, एकदम स्वादिष्ट आणि रुचकर आणि एकदम सोपी, बघता क्षणी तोंडाला सुटलं पाहिजे पाणी। चिकनची भाजी बनवणार आहे, त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते दाखवणार आहे आज तुम्हाला मी। 3 कांदे, 2 लसणाचे गड्डे, 1 खोबरा एवढा आणि 1 टमाटर आणि आलं आणि एवढीशी कट केलेली कोथिंबीर। आपल्याला आता सगळे साहित्य कट करायचे, अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे। हे आपण अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे। हे कांदे अशा प्रकारे बारीक केले, ती कोथिंबीर केलेली, लसूणाच्या पाकळ्या केलेल्या आहे, खोबरा असं बारीक केलेलं आहे, टमाटे असे, आलं। तेल टाकायचं आणि हा जो कांदा फ्राय करू। अशा प्रकारे हा कांदा लाल झालेला आहे। ह्याच्यामध्ये आता आपण हा जो लसूण आहे, हा लसूण टाकायचा आहे। लसूण झाल्याच्या नंतर हा पूर्ण लसूण टाकायचा आहे। हे अद्रक टाकून द्यायचं सगळं। हा पूर्ण चांगला भाजून घ्यायचा, लसूण आणि अद्रक पूर्ण चांगलं भाजून घ्यायचं। 1 ते 2 मिनिटं झालेले आहे। आपण हे अद्रक लसूण भाजून घेतलेलं आहे चांगल्या पद्धतीने। तर त्याच्यामध्ये 1 टमाटर टाकायचा आहे, मिरची टाकायची आणि अशा प्रकारे अजून थोडी कोथिंबीर टाकायची आणि अशा प्रकारे हा एक जीव मसाला भाजून घ्यायचा आहे सगळं। अशा प्रकारे हा मसाला भाजलेला आहे, आपण एका ताटलीत काढून घेऊ। एकदम थोडं तेल घ्यायचं। आता आपल्याला खोबरं भाजायचं आहे। गरम तवा असल्यामुळे लगेच भाजतंय खोबरं। खोबरं हे आपण भाजून घेतलेलं आहे, आता आपण काढणार आहे खोबरं। बेसन 2 चमचे आपण भाजून घ्यायचं। आता बेसन पीठ आहे, आपण 2 चमचे असं भाजून घ्यायचं। बेसन पीठ अशा प्रकारे भाजून घेतलेलं आहे, आपण ताटलीत काढून घेऊ। हा जो मसाला आहे आपण पूर्ण गार करण्यासाठी ठेवूया थोडे, आणि तोपर्यंत आपण चिकन ते धुवून घेऊ। 1 किलो चिकन आहे, आपण हे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ। दोन तांब्यामध्ये चिकन धुवायचं। अशा प्रकारे स्वच्छ धुवायचे। हे पाणी काढून घ्यायचे।
भांड्यात काढून घेतले. आता छोटे चमचे 3 हळद टाकायची. तर अद्रक आपण ही पेस्ट मार्केटमध्ये घेऊन टाकू शकतो 2 चमचे. त्यानंतर धना पावडर 2 चमचे टाकायचे आहे. पावडर अजून 2 चमचे टाकू शकतो. कालवलेलं 1 चमचा चिकन मसाला टाकायचा आहे. ती वापरू शकतो मार्केट. तुम्ही कोणतेही मसाले मार्केटमध्ये वापरू शकता. हे झालेलं आहे काढून. त्याला आपण मसाला मिक्सर मध्ये बारीक करून कुकर 15 मिनिटं झाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये आता खोबरं बारीक करून घेणार आहे. हे आता आपण बारीक करून घेतो. वरच बारीक करायचं. खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. आपण एका वाटीमध्ये काढू. त्यानंतर आपण कांद्याची पेस्ट बारीक करून घेऊ. या मसाल्याला आपण बारीक करून घेऊ. खोबरं टाकून बारीक झालेली. अशा प्रकारे बारीक झालेलं आहे. अजून बारीक करण्यासाठी आपल्याला थोडं पाणी टाकावं लागेल. मसाला पूर्ण बारीक झाला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊ. 2 पळी तेल तापू द्यायचं. तेल तापलं कमी घेतो. कमी गॅसवर बारीक घ्यायचं. कमी गॅसवर पाणी सुटण्यासाठी ठेवायचं.
होत आहे. याची आपण थोडी कोथिंबीर टाकणार आहे. आणि आता मीडियम गॅसवर शिट्ट्या करू शकतो. शिट्ट्या झालेले अशा प्रकारे दिले आहे. आपण आता ह्यातले जे पीस आहेत ते मसाल्यात टाकतो. भाजी एकदम मस्त झालेली आहे. तुम्ही ही भाजी भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत नाहीतर बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. एक नंबर झालेली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असला ना नक्की आणि नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला सर्व मोफत आणि सर्व मोफत सगळ्या मित्रांना मोफत पाठवा. विसरू नका, लाईक करायला विसरू नका.